सो गव्हर्मेंट जॉब्स कोंकणी और मराठी आसची, नॉलेज ऑफ कोंकणी आणि मराठी आसचे अशें दिसता तुमकां, किंवा कोंकणी आसचे किंवा मराठी आसचे अशें दिसता तुमकां? मराठी असायलाच पाहिजे. हय, म्हणजे दोनूय भितरले एक नॉलेज असल्यार चलता अशें जाता. चालते चालते. ओके, एक इम्पॉर्टंट गजाल, तुम्ही बीजेपी बद्दल उलयले, पूण एंटायर पॉलिटिक्स जर पळयत न्ही जाल्यार महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष तेन्ना खूब एक्टीव आशिल्लो हो डिमांड घेवन. ताजे उपरांत सद्या ते खंयच दिश्टी पडना. सो तांचेरूय तुमचो कितें रोश आसा? महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष हा भाऊसाहेब बांदोडकरांनी बहुजन समाजासाठी स्थापन केलेला पक्ष आहे. आता सुदीन आणि दीपक ढवळीकर कुठल्या बहुजन समाजात येतात? मी मगो पक्षाचा 3 टर्मसाठी मी सेंट्रल कमिटी सदस्य होतो. म्हणजे जवळजवळ 12 वर्ष मी सेंट्रल कमिटीचा सदस्य. 2 महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या तिकिटावरती निवडणुका लढवल्या मी. आता मी राजकारणात नाही आहे. तर आज जे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षात चालते ते सुदीन ढवळीकरची ती प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे असं मला तरी वाटतं. ते बहुजन समाजाचेच, कारण ते म्हणटा बहुजन म्हणजे कष्टकरी समाज आणि ते कुळागरान काम करी, सो ते कष्टकरी, सो ते बहुजन समाजान पडटा. चांगली गोष्ट आहे ते बहुजन. चांगली गोष्ट. मी त्याच्यावरती काय सांगू तुम्हाला. बहुजन समाजाची व्याख्या क्लिअर केलेली आहे, त्यांनीच केलेली आहे. न्ही आमच्या जे पळोवप्यांक इन्फॉर्मेशना खातीर तुमी एमजीपीच्या तिकेटीचेर हाजे पयलीं निवडणूक लढलेले आसा. 2 निवडणुका लढवल्या मी पाळी मतदारसंघातून. सो आता तुमचो पक्ष कितें करतात ते, तुमचो पक्ष कित्याक हो डिमांड प्रेस करिना? आता पहिलं म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या सगळ्या सदस्याकडे माझी मागणी आहे की तुम्ही ह्या सुदीन ढवळीकर आणि दीपक ढवळीकरांना ते जे मानाचं स्थान अध्यक्षपदावरून त्यांना काढून टाका आणि कुठल्या तरी बहुजन समाजाला तिथं नेतृत्व द्या. तो नारायण सावंत पण ते चांगला माणूस आहे, तो चांगला ॲडव्होकेट आहे, तो प्रामाणिक माणूस आहे. तो आपा तेली सारखे माणसं आहेत तिथं, रत्नाकर माडोळकर सारखे माणसं आहेत तिथं. त्यांनी सुदीन आणि दीपक ढवळीकरने हे जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी केलेली आहे त्यांना तुम्ही दूर सारा. आणि आम्ही येऊ मगो पक्षाची आपण जे मराठीचं पताका घेऊन आम्ही जाऊया आणि बघूया कसं सरकार कसं येणार नाही ते. पण सुदीन आणि दीपक ढवळीकरला मी मगो पक्षाचे नेतृत्व मानायला तयार नाही आहे. ते दोग जण डिमांड करिना बिकॉज ऑफ तांकां पर्सनल पॉलिटिक्स. त्यांना सत्ता पाहिजे ना. ते काँग्रेसकडे काय तत्व राहिले त्यांच्याकडे? ते काँग्रेसमध्ये जाऊ शकतात, भाजपामध्ये जाऊ शकतात. असं कधी मगो पक्षाने केलं होतं का? त्यांनी कधी काँग्रेसकडे युती केली होती का? त्यांच्याकडे ते लोकांना मूर्ख बनवतात. ते अपेक्षा काय ना तुम्ही काय त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? ते उगाच ते 8 किंवा 9 मतदारसंघात कॅन्डिडेट आपले उभे ठेवतात आणि म्हणतात आपल्याला बहुमत द्या म्हणतात. लोकांना मूर्ख करण्याचा धंदा आहे त्यांचा. तो बहुजन समाजाला त्यांनी लाचार केलेला आहे. बहुजन समाजाला लोक घाबरतात, त्यांना घाबरतात लोक, त्यांना घाबरतात. दोघांना सुदीनला आणि दीपकला घाबरतात लोक. तुम्ही पर्रीकराक प्रेज करता की ताणे विधानसभेन सुद्धा बजेट जे मांडले पळय ते कोंकणीतल्यान मांडले. आता कोंकणी काय तुमचो विरोध आसत, पण एटलिस्ट इंग्लीश तांणी कट करून रिजनल आणि स्वताच्यो ज्यो भाशा आसात त्या भाशांनी ताणें बजेट मांडलें. ताजेर रिएक्शन कितें? गोव्यात आता कितीतरी वर्ष झालेली आहे. पोर्तुगीज कालापासून पोर्तुगीजांनी जेवढा अत्याचार नाही केला तेवढा या थोड्याशा समाजाने आमच्यावरती अत्याचार केले. आता पण राज्य मनोहर पर्रीकरच चालवतो. त्याच्या अगोदर एक विशिष्ट समाज आहे, मला नावं घ्यायची नाही आहेत, कारण त्या विशिष्ट समाजात बादर सातोस्कर सारखी माणसं होऊन गेली, लक्ष्मीकांत भेंबरे सारखा माणूस होऊन गेला, लक्ष्मीकांत नारायण पारस सारखा माणूस होऊन गेला, भिकूपै आंगले सारखा, हे सरस्वतीचे उपासक ते सारस्वत. तर या समाजाने पोर्तुगीजांनी जेवढा अत्याचार नाही केला तसा तो अत्याचार ह्या लोकांनी केला. त्यांच्याकडे 90% जमिनी त्यांच्या. तर त्या लोकांनी आमच्या मुठभर बहुजन समाजाला बरोबर घेऊन, या रोमीवाल्यांना बरोबर घेऊन 1987च्या अगोदर एवढं मोठं आंदोलन उभं केलं. त्यांना गट्स नाही आहे, ते उभे येऊन ते भांडू शकत नाही आहे. पण त्यांनी सगळी तऱ्हेची शस्त्र अस्त्र सगळी वापरून त्यांनी बहुजन समाजाला वापरून कोकणी आपल्याला हवी तशी कोकणी करून घेतली आहे. बहुजन समाज म्हणता तुम्ही मराठी वटेन असा म्हणता, बहुजन समाजाक मराठी जाय म्हणता. मुठभर आहे ना ते आपले
पुंडलिक नायक आहे, एन शिवदास सारखे जे कोकणीवादी समाज स्वतःला ते लोक आहेत. सो बहुजन समाजाचे काय लीडर त्यांच्या वांगडा गेले. बरोबर ना, त्या काही लोकांना बरोबर घेऊन, आणि हे त्यांचाही प्रभाव पडला नसता. हे रुमी कोकणीला बरोबर, या रुमी ख्रिश्चन लोकांना बरोबर घेऊन त्यांनी आंदोलन उभारली. ओके, मूळ प्रश्नाचे पर्रीकरान कोकणीन बजेट मांडले, चूक केली आहे. त्यांना जन धडा शिकवेल त्यांना. हे जे त्याने हा जो इतिहास जो केलेला आहे ते कोणीच काँग्रेसने पण केलं नव्हतं. माझं तर ठाम मत आहे, हा मनोहर पर्रीकर हा ठाम कोकणीवादी आहे. हा कसाच आम्हाला मराठी करू देणार नाहीये. त्याला सत्तेवरून खाली खेचलंच पाहिजे, आणि त्याला सत्तेवरून खेचलं तरच मराठी राज्यभाषा होणार, हे मी ठाम परत एकदा सांगतो. तुमका इंग्लिशेन बजेट मांडला काय प्रॉब्लेम नाही, फक्त कोकणीत मानू जाय ना असे ते मराठी मानायला पाहिजे त्यांनी ना. मराठी तुम्ही डिमांड आशिल्ली त्यांच्याकडे. आम्ही तिथपर्यंत अजून गेलो नाही. आम्ही मराठी राजभाषा व्हायला पाहिजे. आता मराठी राजभाषेसाठी आमचा आग्रह आहे, ते आम्ही पुढं व्यवस्थित सगळं काही घेऊ आपण बरोबर. सध्या विधानसभेन मराठीतल्यान प्रश्न विचारपाची प्रथा असा, आणि मराठीतल्यान उत्तरां येता लिखीत. विष्णू वाघ सारखे मनीस मराठीतल्यान प्रश्न विचारता आणि तांकां मराठीतल्यान उत्तरां येता. हाजेर तुमचे रिएक्शन कितें? बरी गोष्ट आहे ना. ते घाबरतात लोक, ते मराठीला सहभाषेचा दर्जा दिलेला आहे ना, म्हणून ते करतात तसं. पण उत्तरां पहिली कशी इंग्लिशीतल्यानूच चलताली, आता ट्रेंड चेंज झाला. मराठीतल्यान प्रश्न विचारता, रिटर्न प्रश्न, आणि रिटर्न उत्तरां मराठीतल्यान येता. चांगली गोष्ट आहे, पण एवढं करून होणार नाही ना. एवढं करून मराठीचं होणार नाही ना काम. हे मराठीला संपवायला बघतात हे लोक. कितीतरी सुरू झालं नाही पॉझिटिव्ह, कितीतरी सुरू म्हणजे आम्हाला काहीतरी असं नको. आम्हाला मराठी राजभाषा पाहिजे. आम्हाला ही भीक नको आहे त्यांची. आम्हाला हक्काचं स्थान पाहिजे. तुम्ही मागतानाच स्टार्ट केलं की बोर्डाचेर मराठी असते, तुम्ही तेच मागता? राजभाषा मागतो आम्ही मराठीला राजभाषा मागतोय. सगळं कामकाज इंग्रजीतून कशाला, मराठीतूनच व्हायला पाहिजे ना. काय इंग्रजीतून? कारण सध्या जे ऑफिशियल लँग्वेज आसा त्याच्याप्रमाणे मराठी शाल बी यूज फॉर ऑल ऑफिशियल पर्पजेस म्हणून असा. आता हळूहळू ते शाल बी पण जाणार आहे. ते कोकणी, आता जे एवढं सगळं कोकणीकरण करून चालले आहेत ते हळूहळू ते शाल बी पण जाणार आहे, आणि लोक सोयीस्कर विसरणार. कुणाला आंदोलन करायला पाहिजे? सगळ्यांना बायका, पोरं, मुलं, त्यांचे धंदे असतात. मग हे राजकारणी लोक, सत्ता त्यांच्या हातात असते. मग येईल तुमच्या मागे. ते लोक घाबरतात. आमच्यासारखे, मी स्वातंत्र्य सैनिकांचा मुलगा आहे. 12.5 वर्ष माझ्या वडिलांना तुरुंगवास झाला होता. 7.5 वर्ष तुरुंग भोगला त्यांनी तुरुंगात पण पोर्तुगीजांना नाकी नऊ आणलं. तिथं पण त्यांनी तुरुंगात पण माझ्या वडिलांना सत्याग्रह केला होता. त्यांचंच रक्त आहे. त्यांनी मराठीच्या शाळा 10-12 शाळा त्यांनी तिथं साखळी बिचोली तालुक्यात सुरू केल्या होत्या. पण आता जेव्हा तुम्ही मराठी राजभाषेचो डिमांड परत रेज करता पळय, एका वटेन म्हणटा लोकांक आंदोलनात पडपाचें ना म्हणून, कोणाच्या सपोर्टाचेर तुम्ही हे सगळं डिमांड रेज स्टार्ट येणार आहे? बहुजन समाज त्याचं मन मेलेलं आहे, त्याला जागृत करणार आम्ही. आंदोलन होणारच आहे. अण्णा हजारे सारखा माणूस सगळं पेटवू शकतो. एक निर्भया बलात्कार प्रकरण काय गाजलं तुम्ही बघितलेलं आहे. शेवटी ज्यांना बहुजन समाज जेव्हा जागा होईल ना, या सगळ्यांना खाली खेचेल. लोकसभा इलेक्शन असं सध्या ते काय हो मुद्दा तुम्ही मांडले? आम्ही आता ह्या लोकांना फक्त मतांची भाषा कळते. यांची मतं जर हलायला लागली तर हे सगळं हे काही करणार आहे. यांना तत्व संस्कार सगळं गेलेलं आहे. राम मंदिरसाठी पैसे गोळा करून ते पैसे कुठे गेले ते पण लोकांना माहीत आहे. या लोकांना काही तत्व, प्रिन्सिपल, त्यांना सत्तेशी मतलब आहे. जेव्हा आम्ही संघटित व्हाल त्यावेळी हे लोक मराठी राजभाषा करेल. नाही, पण आता लोकसभा इलेक्शनाक आयडियली एक काँग्रेसचो कॅन्डिडेट आसतलो, दुसरो बीजेपीचो कॅन्डिडेट आसतलो, थर्ड खंयचो कॅन्डिडेट आसचो ना. सो मराठीक काँग्रेसूय सपोर्ट करिना, कारण तेन्ना काँग्रेस सत्तेर आशिल्ली तेन्ना कोंकणी राज्यभाषा जाली. तुमच्या म्हणण्या प्रमाणे बीजेपी सपोर्ट करिना, मागीर लोकांनी मतां घालप कोण? अजूनही 6 महिने आहे. अजूनही आमची मोर्चे बांधणी चालू आहे. कदाचित आमचा उमेदवार आम्ही नाही ठेवला तर आम्ही कोणतरी उमेदवार आम्ही तयार करू. पण आम्ही काँग्रेसला सपोर्ट देऊ शकत नाही काँग्रेस सपोर्ट. आणि भाजपाला तर आम्ही आता या विधानसभेच्या सत्रात त्यांनी जर राज्यभाषा केली तर ठीक आहे, नाही तर आम्ही भाजपाला धडा शिकवू. सो या विधानसभेत आम्ही दुसरा आमचा तिसरा कॅन्डिडेट तयार करू, आणि कदाचित निवडून पण येईल आपला कॅन्डिडेट. आणि नाही जमलं तरी आपण येणाऱ्या विधानसभेत 40ही मतदारसंघात मग आम्ही आमचे उमेदवार ठेवू.
आम्हाला राजकारण मी स्वतः उभा नाही राहणार, पण आम्ही माणसं गोळा करू आणि बहुजन समाजाला जागवू आणि बहुजन समाजाचे 40ही मतदारसंघात आम्ही विधानसभेत उमेदवार ठेवू. तुमचं इमिडिएट डिमांड असं की आता जे विधानसभा सत्र सुरू झाले त्यातून मराठी राज्यभाषेचं व्हायलाच पाहिजे. झालीच पाहिजे. याशिले प्रदीप गाडी आमोणकर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सरकारान येता त्या विधानसभा सत्रान मराठी राज्यभाषा जावपा विषयी रिझोल्युशन हाडपाचे आणि मराठी राज्यभाषा करपाचे. अशी तर तांकां कोंकणी नाकाच, तांकां फक्त मराठीच राज्यभाषा जाल्ली जाय. पूण ते म्हणटा ऑलरेडी कोंकणी आसूं आता ताका हात लावपाची गरज ना, पूण त्याच्या कुशीक सायड बाय सायड खांद्याक खांदो लावन मराठीकूय राज्यभाषा करची. एक विशयाचेर ते म्हणटा की जेन्ना मराठी राज्यभाषा समज केली जाल्यार आमी विचारलें तांकां की कॅथलीक लोक कितें करतले. ते म्हणटा कॅथलिकांनी मराठी शिकची, खंय तरी आपली संस्कृती शिकची म्हणटा ते, आनी मराठी शिकून तांणी मराठी राज्यभाषा म्हणून आपणावची. मनोहर पर्रीकर आनी खास करून सारस्वत समाजाचे तांचो राग आसा. ते म्हणटा कांय हे सारस्वत नेते कांय बहुजन समाजाच्या नेत्यांक फुडें काडून आनी रोमी कोंकणीवाल्यांक फुडें काडून तांणी कोंकणी राज्यभाषा करून घेतली आणि आता सध्या पळयत जाल्यार कोंकणी आनी देवनागरी एकमेका भितर झगडटात. आणि एक म्हत्वाचो मुद्दो तांणी सांगला की जर हो विशय हो सरकार सोडयना जाल्यार गरज पडल्यार फुडल्या विधानसभा वेंचणुकेक 40 मतदारसंघांनी आपले उमेदवार उबे करून मराठी राज्यभाषा हो मुख्य मुद्दो करून ते वेंचणूक लढयतले. देव बरें करूं काउंटर पॉयंट कार्यावळीन आयले म्हणून. तुम्ही पळयतात काउंटर पॉयंट तुमची स्वताची मुलाखतीची कार्यावळ जी प्रुडंट चॅनलाचेर येता दर सोमारा 7:30 आणि 9:30 वरांचेर रातच्या. पळयत रावात प्रुडंट.